एखादी गोष्ट आपल्याजवळ असते, आपल्याला त्या गोष्टीचा मालकी हक्क असतो अँड वी आर सिंगल ओनर ऑफ एनी पर्टिक्युलर थिंग ॲट दॅट टाइम. त्यावेळेला माझ्याजवळ हे आहे, माझ्याजवळ ही गोष्ट आहे, हे आपल्याला इंग्लिशमध्ये कसं सांगता येईल, आपल्याला एखाद्या गोष्टीवरचा मालकी हक्क इंग्लिशमध्ये कशा पद्धतीनं मांडता येईल हे आपण आज पाहणार आहोत. इंग्लिशमध्ये साध्या आणि सोप्या पद्धतीनं माझ्याजवळ एखादी गोष्ट आहे किंवा मी याचा मालक आहे हे सांगण्यासाठी ही साधी आणि सोपी वाक्य कशी असतात याचा अभ्यास आज आपण करणार आहोत. सो फ्रेंड्स, हाय, दिस इज सुषमा कोरडे, डायरेक्टर ऑफ करेज ग्रुप ऑफ एज्युकेशन, औरंगाबाद, महाराष्ट्र. आज आपण हॅव, हॅज आणि हॅड याचा वापर अगदी प्रॉम्प्टली आणि खूप चांगल्या पद्धतीनं कसा करता येईल, सोयीस्कर आणि सोप्या पद्धतीनं कसा करता येईल ते पाहणार आहोत. सो लुक ॲट दी बोर्ड. हॅव, हॅज अँड हॅड. माझ्याजवळ एखादी गोष्ट आहे, आय एम ओनर ऑफ एनिथिंग, हे जेव्हा सांगायचं असतं त्यावेळेला हॅवचा वापर होतो. हॅव शोज पोझिशन, हॅव शोज पोझिशन, मालकी हक्क दाखवायचं काम कोण करतो? हॅव करतो. मग फॉर एक्झाम्पल, आय हॅव अ BMW, आय हॅव अ BMW. माझ्याजवळ BMW कार आहे. काय आहे? BMW कार माझ्याजवळ आहे. इट शोज बाय हॅव, कशाने दाखवल्या गेलं? हॅव ने दाखवल्या गेलं. मग आता प्रश्न उरतो, मॅडम हॅज कुठे वापरायचं, हॅव कुठे वापरायचं? तर पहा, आय, वी, यू, दे, फर्स्ट पर्सन अँड सेकंड पर्सन प्रोनाउनला हॅव वापरायचं. ही, शी, इट. एखाद्या मुलाचं नाव, माझे फेवरेट राम अँड सीता, यांना हॅज वापरायचं. आय हॅव अ कार, ही हॅज अ कार, शी हॅज अ कार, इट हॅज अ कार, राम अँड सीता हॅव अ कार. राम हॅज अ कार, सीता हॅज अ कार. बाय दिस वे आपण हॅव आणि हॅजचा वापर करून मालकी हक्क दाखवू शकतो. आपल्याजवळ एखादी गोष्ट ही खूप चांगल्या पद्धतीनं अगदी सोप्या भाषेमध्ये समोरच्यापर्यंत पोहोचवू शकतो. ओके, फाईन. आता माझ्याजवळ कार होती, हे सेंटेन्स तुम्ही कसं सांगणार? इट शोज बाय हॅड, हे वाक्य हॅडने दाखवल्या जाणार. आय हॅड अ कार, माझ्याजवळ कार होती. आज आहे का? नाही, बट त्यावेळेला माझ्याजवळ कार होती. आय हॅड अ कार ॲट दॅट टाइम, त्यावेळी माझ्याजवळ कार होती. जेव्हा तुमच्याजवळ एखादी वस्तू आहे हे तुम्हाला समोरच्यापर्यंत पोहोचवायचं असतं, अगदी साध्या पद्धतीनं सब्जेक्ट हॅवचा वापर करायचा. हॅव त्या वाक्यामध्ये ॲज अ मेन वर्ब म्हणून काम करतं. हॅव, हॅज, हॅड वर्क ॲज अ मेन वर्ब, मेन वर्ब म्हणून या वाक्यामध्ये काम करतो आणि तुम्हाला तुमचा मालकी हक्क दाखवता येतो. सो अशा पद्धतीनं तुमच्याजवळ काय काय आहे तुम्ही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनं अशी सेंटेन्सेस बनवून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना आमच्या ऑनलाईन लाईव्ह स्पोकन इंग्लिश कोर्सबद्दल कळवा. त्याच पद्धत अगदी याच बरोबर तुम्ही माझ्यासोबत डिरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता आमच्या टेलिग्राम ग्रुपच्या माध्यमामधून. तुम्ही तुमच्या सगळ्या क्वेरीज डिरेक्टली मला विचारू शकता. आय एम गिव्हिंग आन्सर ऑफ युअर ईच क्वेरी ऑन माय टेलिग्राम ग्रुप लर्न इंग्लिश बाय सुषमा कोरडे. सर्च इट ऑन टेलिग्राम. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. डाउनलोड अवर ॲप फ्रॉम प्ले स्टोअर टू वॉच अवर फ्री डेमोज ऑफ ऑनलाईन लाईव्ह स्पोकन इंग्लिश कोर्स. खणखणीत इंग्लिश बोलण्यासाठी आमचं आजच ॲप डाउनलोड करा प्ले स्टोअरवरून. करेज ग्रुप ऑफ एज्युकेशन, सर्च इट ऑन प्ले स्टोअर. Thank you so much for watching my video. Like it, do subscribe my channel. Have a nice time. Take care. Bye.